पाणीपुरी म्हटलं की सर्वांचा वीक पॉइंट। पाणीपुरी बघितली की तोंडाला पाणी सुटतंच। ठेल्यावरची पाणीपुरी खात असताना जीभ इतकी खवळली जाते की कितीही पाणीपुरी खाल्ली तरी पोट भरते पण मन भरत नाही। त्यामुळे नीलम्स किचनमध्ये आज आपण पाणीपुरीचं स्टफिंग तिखट पाणी गोड पाणी कसं करायचं हे बघणार आहोत। हे तिखट पाणी आणि गोड पाणी आपण 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो। त्यामुळे हवी तेव्हा अगदी कमी खर्चामध्ये ठेल्यावर मिळते तशी पाणीपुरी आपण अख्ख्या फॅमिलीसाठी तयार करू शकतो। तर सगळ्यात अगोदर आपण तिखट पाणी बनवून घेऊ। त्यासाठी मी 2 मुठी कोथिंबीर घेतली आहे, 1 वाटी भरून पुदिन्याची पानं घेतलेली आहेत। तर पुदिना घेताना फक्त पानंच तोडून घ्यायची। जवळपास ही अर्धी जुडी पुदिना आहे। यामध्ये आता 1 टीस्पून फुटाण्याची डाळ घालूयात, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालू। मिरचीचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। लिंबा एवढा चिंचेचा गोळा घालायचा, साधारण 20 ग्राम चिंच असेल। त्याचबरोबर 1 छोटा आल्याचा तुकडा साल काढून घ्यायचा आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून जेवढं जमेल तेवढं बारीक वाटून घ्यायचे। तर या पद्धतीने मी याला बारीक वाटून घेतलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतलं। आता याच्यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं आहे। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी यामध्ये मिक्स केलं। आता यामध्ये घालूया पाव चमचा हिंग, 1 टीस्पून चाट मसाला। तुम्ही इथं पाणीपुरीचा रेडीमेड मसाला घातला तरी चालेल, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि याला आपण मिक्स करून घ्यायचे आहे। आता आपलं तिखट पाणी तयार झाले, पण याला आपण गाळून घेऊया। म्हणजे चिंचेच्या काड्या किंवा कोथिंबीरीच्या काही जाडसर काड्या असतील तर त्या व्यवस्थित गाळल्या जातील। या पद्धतीने आपलं तिखट पाणी तयार झाले। पाणी तयार झालं की थोडी टेस्ट करून बघा आणि तुम्हाला काही चवी ॲड करायची असतील तर तुम्ही यामध्ये परत ॲड करू शकता। आता आंबट गोड चटणी कशी करायची ते बघूया। त्यासाठी आपल्याला 60 ग्राम चिंच लागेल। आता आपण जेवढी चिंच घेतली तेवढाच म्हणजे 60 ग्राम गूळ घ्यायचा आहे। मी इथं समप्रमाणात चिंच आणि गूळ ग्लासभर पाण्यात तासभर आधी भिजत ठेवली होती। चिंच व्यवस्थित भिजली की हाताने चोळून तिचा पल्प या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आणि चिंचेमधला कचरा असतो, जसं की चिंचोके किंवा काड्या असतात, त्या जेवढ्या जमेल तेवढ्या या पाण्यामधून काढून घ्यायच्या। तर या पद्धतीने मी जमेल तेवढा कचरा काढून चिंचेचं पाणी तयार करून घेतलं। तर आता यामध्ये 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली, हाफ टीस्पून काळं मिरं पूड, हाफ टीस्पून लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, पाव टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून चाट मसाला घालायचा आहे किंवा इथं पण तुम्ही पाणीपुरी मसाला वापरू शकता आणि चाट मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता। पाव टीस्पून हिंग घातलं आणि आता याला चांगलं मिक्स करून घेऊ। तर या पद्धतीने आपण आंबट गोड पाणी तयार करून घेतलेलं आहे। याला पण आपण गाळणीने गाळून घेऊयात, म्हणजे चिंचेच्या काड्या वगैरे बाजूला होतील। आता याच्यात 1 ग्लासभर पाणी मिक्स करून घेतलं। आता थोडंसं चाखून बघा आणि तुम्हाला जर अजून यामध्ये काही चवी ॲड करायच्या असतील तर त्याप्रमाणे मसाले तुम्ही ॲड करू शकता। आता याच्यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू आणि थोडा एकदम बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे, थोडी खारट बुंदी। तर आपलं तिखट आणि आंबट पाणी तयार झालं। आता आपण याचं स्टफिंग कसं बनवायचं ते बघूया। यासाठी इथं मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत। उकडलेले बटाटे हातानेच असे तोडून घ्यायचे, अगदी खूप जास्त मॅश करायचे नाहीत, थोडे थोडे तुकडे राहिले पाहिजेत, कारण ते दाताखाली आले तर मस्त लागतात। बटाट्यासोबतच तुम्ही मीठ घालून उकडलेले छोले किंवा पांढरे वाटाणे सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता। आता यामध्ये घालू चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून काळी मिरी पूड, 1 मोठा चमचाभर चाट मसाला, हाफ टीस्पून जिरं पूड, पाव टीस्पून लाल मिरची पावडर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालू किंवा तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर स्किप करू शकताय। बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कांदा अगदी बारीक चिरून घालायचा, हाफ टीस्पून काळं मीठ घालू। तर इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, तिखट पाणी असो, गोड पाणी असो
किंवा स्टफिंग आपण तेच मसाले यामध्ये वापरलेले आहेत। तर हेच मसाले तुम्हाला जशी चव आवडते पाणीपुरीची त्याचप्रमाणे कमी जास्त करू शकता, पाणीपुरी हवी तशी बनवू शकता। तर अशा पद्धतीने आपलं स्टफिंग तयार झाले। तर आपलं स्टफिंग तयार आहे, तिखट आणि गोड पाणी तयार आहे। दोन्ही पाण्यामध्ये मी थोडी थोडी खारी बुंदी घातली आहे। खारी बुंदी नसली तरी चालेल, पण असल्यास जरूर वापरा, खूप मस्त लागते। पाणीपुरी खाताना प्रत्येकाची आपापली स्टाईल आहे। पुरी फोडून यामध्ये थोडं स्टफिंग घेतले। पहिली स्टाईल फक्त तिखट पाण्यामध्ये पुरी बुडवून खायची। दुसरी स्टाईल म्हणजे फक्त आंबट गोड पाण्यामध्ये पुरी बुडवून खायची। तुम्हाला कोणती स्टाईल आवडते ते तुम्ही ठरवा आणि त्याप्रमाणे पाणीपुरीचा आनंद घ्या। तसेच आपण पाणीपुरीची प्लेट पण तयार करू शकतो। तर सगळ्या पुऱ्या फोडून त्यामध्ये थोडं थोडं स्टफिंग भरून घ्यायचं। स्टफिंग भरून झालं की प्रत्येक पुरीमध्ये आवडीप्रमाणे तिखट किंवा गोड पाणी भरून घ्यायचं। पाणीपुरी घरी बनवायचे अनेक फायदे आहेत। पहिला म्हणजे ती हायजेनिक व स्वच्छ हातांनी बनवलेली असते। दुसरा फायदा म्हणजे आपण कमी खर्चामध्ये अख्ख्या फॅमिलीला भरपेट पाणीपुरी देऊ शकतो। तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। धन्यवाद।